बेबी कॉर्न मॅरिनेट करून ठेवले. आता ते बॅटर बनवावं लागेल आपल्याला. त्यासाठी अजून एक बाउल. हो, मैदा म्हणजे आपल्याला पेस्ट करायची आहे का? हो, मैदा ही सगळा घेऊ. थोडा मीठ, थोडी बेकिंग पावडर आपण घातली. आता मिरी पावडर, थोडा ठसका. यात पाणी थोडं थिक असं घट्टसर पाहिजे. आता काय हे तेल तापलंय का बघ जरा. तेल तापलेलं आहे, हरकत नाही. बरं, त्या तेलाची तुम्हाला एक गंमत सांगतो. आपण या कार्यक्रमात जे तेल वापरतो ते आहे इमामी हेल्दी अँड टेस्टी रिफाइंड राईस ब्रॅन ऑइल. हे तब्येतीसाठी फार चांगलं आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि ई आहे. तुमच्या स्किन साठी, केसांसाठी फार चांगलं असतं. करेक्ट. याचे वेगवेगळे प्रकार आहे. मस्टर्ड ऑइल पण आहे यांचं. हे राजस्थान मधल्या अतिशय चांगल्या मोहरींपासून बनतं. शिवाय हे हृदयविकारासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. हृदयविकार होऊ नये म्हणून. बरोबर. बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि तुम्हाला जो त्रास होऊ शकतो तेल खाल्ल्याने किंवा वापरल्याने तो ह्याच्याने कमी होतो. बरोबर, मी वापरतो. तेल गरम झालेलं आहे. आता हे डीप करून घेऊ आपण. ओके. मॅरिनेट केलेले बेबी कॉर्न याच्यात घोळवायचे आणि डीप फ्राय करायचे. ओके. आता हे आपण तेलात सोडायचे. वा मंडळी, आम्ही आता हे डीप फ्राय करून घेतो. तुम्ही पटकन घेऊन घ्या साहित्य आणि कृती. बेबीकॉर्न पकोड्यासाठी लागणारे साहित्य: बेबीकॉर्न, कॉर्नफ्लोअर, शेजवान चटणी, आलं लसूण पेस्ट, मैदा, काळी मिरी पूड, सीझनिंग पावडर, व्हिनेगर, सोया सॉस, बेकिंग पावडर आणि मीठ. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये अख्खे बेबीकॉर्न, शेजवान चटणी, आल्याची पेस्ट, लसणाची पेस्ट, सोया सॉस, व्हिनेगर, सीझनिंग पावडर आणि मीठ घालून सर्व एकत्र करून बेबीकॉर्न मॅरिनेट करून घ्यावेत. एका भांड्यामध्ये मैदा, कॉर्नफ्लोअर, मीठ, बेकिंग पावडर, काळी मिरी पूड आणि पाणी घालून मैद्याचं मिश्रण तयार करून घ्यावं. मॅरिनेट केलेले बेबीकॉर्न मैद्याच्या एकत्रित मिश्रणामध्ये बुडवून गरम तेलामध्ये तळून घ्यावेत आणि बेबीकॉर्न पकोडा सर्व्ह करावा.